नमस्कार. आज काय स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत वरून क्रिस्पी आतून सॉफ्ट कॉम्बिनेशन असलेलं कुरकुरीत सुपर टेस्टी असं पापलेट रवा फ्राय. ॲक्च्युली पापलेटमध्ये खूप सारे घटक असतात जे शरीरासाठी फार उपयुक्त असतात. आयर्न, कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस, लीन प्रोटीन आणि सर्वात महत्त्वाचं ओमेगा 3 फॅटी ॲसिड. ओमेगा 3 फॅटी ॲसिडमुळं आपली बुद्धी, हृदय, केस, त्वचा आणि डोळे उत्तम राहण्यास मदत होते. असं हे खायला टेस्टी आणि शरीरासाठी उपयुक्त असलेलं पापलेट कसं बनवायचं ते बघूयात. खूप सोपी अशी ही रेसिपी आहे. इन्ग्रेडियंट्स बघूयात. आपल्याला लागणार आहेत 2 पापलेट मी धुवून स्वच्छ करून त्यातील घाण साफ करून घेतलेले आहेत. त्यासाठी लागणार आहे हळद, मीठ, 1 लिंबू आणि ही पेस्ट आहे 20 ते 22 लसूण, 2 हिरव्या मिरच्या, 2 इंच आलं आणि कोथिंबीर ह्याची मी पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर आहे काश्मीरी रेड चिली पावडर, नंतर गरम मसाला आणि ह्याच्यामध्ये आहे आपला ठेवणीचा मसाला. यामध्ये घेणार आहोत आपण 1 वाटी बारीक रवा. तो 0 नंबरचा आहे. कोणत्याही दुकानात तो तुम्हाला अवेलेबल होईल. इन्ग्रेडियंटची लिस्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता आपण मॅरिनेशन करूयात. तर मॅरिनेशनसाठी आपल्याला लागणार आहे लिंबू. लिंबूमुळं काय होतं, त्याचा जो स्ट्रॉंग स्मेल असतो फिशचा, जो काही काहींना फिश खायची इच्छा असते तरीही स्मेलमुळं इरिटेट होतं किंवा ते खाऊ शकत नाहीत. त्यासाठी 1 लिंबू यूज केलं तर त्याचा स्मेल कमी होतो. स्मेलचा स्ट्रॉंगनेस कमी करण्यासाठी आपण लिंबू वापरलेला आहे आणि त्यांनी टेस्टही खूप छान अशी येते. तर आपण 1 लिंबू यूज केले. मी इथं फिश स्वच्छ धुतल्यानंतर त्याचे असे काप करून घेतलेत. तुम्हाला हवं तर तुम्ही फुल ठेवू शकता, पण मला भाजायला इझी जातात आणि क्रिस्पीही छान होतात, त्यामुळे मी असं करून घेतले. आता याच्यामध्ये मी घालते 1/2 टेबलस्पून मीठ. मीठ तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आणि आता मी घालणार आहे 1/2 टेबलस्पून हळद. त्यानंतर आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर याची जी पेस्ट केली होती ती सर्व पेस्ट याच्यामध्ये घालणार आहे. ह्याच इन्ग्रेडियंटमुळे आपल्या फिशला खूप मस्त चव येणार आहे. तर ही प्रोसेस जी आहे की 2 मिरची, आलं, लसूण जेवढं सांगितलं त्या प्रमाणात घ्या. यानंतर आपल्याला लागणार आहे 1 टेबलस्पून रेड चिली पावडर. याच्याने कलर खूप मस्त येतो आणि फिश आपला खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसतो. याच्यानंतर आपण घेणार आहोत गरम मसाला. आपण 1/2 टीस्पून गरम मसाला घेतलेला आहे. आणि तुमच्याकडे जर ठेवणीचा मसाला असेल तर तो यूज करा. मी इथं कांदा लसूण मसाला यूज करते आहे. तो मी 2 टेबलस्पून घेतलेला आहे. हे बघा, मस्त दिसतंय ना. याचा कलर बघू शकता तुम्ही कसा दिसतोय. तर हे बघा, अफलातून दिसतोय. आपण हे सर्व मसाले फिशला चोळून एकसारखे लावून घ्यायचे आहेत. हे बघू शकता तुम्ही. असं प्रत्येक पीसला सर्व बाजूंनी मसाला आपण हाताने चोळून घ्यायचा. चोळून घेतल्यामुळं मसाला एकसारखा लागतो. हे बघा. आणि आता आपण कमीत कमी 30 मिनिटासाठी रेस्ट करणार आहोत. कसं मॅरिनेट झालं ते बघू शकतो. कमीत कमी 30, जास्तीत जास्त तुम्ही 1 तास 2 तास जितकं तुम्ही मॅरिनेट कराल तितकी तुमची टेस्ट जास्त छान येते. आता मी अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करते. तोपर्यंत मी दुसरी तयारी करून घेते. आपण घेतलेला आहे बारीक रवा 1 वाटी. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार घालणार आहोत मीठ. मीठ फक्त कोटिंगला जी चव येणार आहे त्याच्यासाठीच घालणार आहोत. बाकीचं मीठ आपण मॅरिनेट करताना घातलेलं आहे. थोडीशी हळद 1 चिमूटभर आणि आपण 1 टीस्पून रेड चिली पावडर घेणार आहोत. काश्मीरी रेड चिली पावडर. याच्यामुळे कलर खूप मस्त येतो. आणि तिखट लागण्यासाठी किंवा चवीपुरतं कांदा लसूण मसाला. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही कोणताही ठेवणीचं 1/2 टीस्पून
लाल तिखट वापरू शकता आणि हे मिक्स करून घेऊयात। हे अशा प्रकारे एकसारखं मिक्स करून घेतल्यानंतर आपण साईडला ठेवून देऊ। जवळजवळ पाऊण तास झाला आहे आणि आपले फिश व्यवस्थित मॅरिनेट झालेले आहेत। बघू शकता तुम्ही। पाऊण तास झाल्यानंतर मॅरिनेशन झाल्यानंतर आपण फिशला पुन्हा एकदा मसाले व्यवस्थित एकसारखे चोळून घेणार आहोत। सर्व बाजूनी मसाले व्यवस्थित कोट झाले की त्याच्यामध्ये रवा असतो तोही व्यवस्थित कोट केला जातो किंवा सोक केला जातो आणि त्याच्यामुळे आपलं जी वरची लेयर येते फ्राय केल्यानंतर ती खूप क्रिस्पी होते। मी 4 टेबलस्पून तेल घालून पॅन गरम करत ठेवलेला आहे। तेल गरमही झालेलं आहे। आता मी फिश घेतला आहे, त्याच्यावरतून वरती रवा भुरभुरती आहे। बघू शकतात तुम्ही। सर्व बाजूने आपल्याला रवा व्यवस्थित कोट करायचा आहे। हलकं हलकं प्रेस करत आपण रवा कोट करणार आहोत। रवा व्यवस्थित लागला की आपण पॅनमध्ये पीस सोडणार आहोत। सेकंड पीस मी सेम प्रोसेस करते। लक्षात ठेवा, आपल्याला फिश कुठेही हाय फ्लेमवरती भाजायचे नाहीत। सुरुवातीला पॅनमध्ये तेल गरम करायला टाकल्यानंतर हाय फ्लेमवरती ते आपण गरम करून घ्यायचं आणि गॅस लो टू मीडियम, लोही नाही, अगदी लो टू मीडियममध्ये आपण सेट करायचा आणि 5 ते 7 मिनटं एका बाजूनी भाजून घ्यायचे। सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे लो फ्लेमवरती भाजल्यानंतर ते आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात। जर तुम्ही हाय फ्लेमवरती भाजले तर ते वरून भाजले जातात आणि आतून कच्चे राहतात। म्हणून पूर्ण फिश हे मीडियम फ्लेमवरतीच भाजायचे आहेत। ही सर्वात महत्त्वाची टिप आहे। आता फिश फ्राय करतोय तर फ्राय करण्यातच सर्वात महत्त्वाची टिप असते। 5 मिनिटानंतर आपण ही बाजू पलटी करून घेणार आहोत। 5 मिनिटं झाली आहेत आणि तुम्ही बघू शकतात आपले फिश किती मस्त गोल्डन कलरवरती व्यवस्थित भाजलेले आहेत। वाव, कलर खूप मस्त दिसतोय। जसं की कुठलीही गोष्ट एकतर 2 असतं, एक अरोमा आणि दुसरी गोष्ट आय अपीलिंग। तर खूप आय अपीलिंग अशी ही प्रोसेस आहे। मस्त दिसते आणि अरोमाही तितकाच जबरदस्त सुटलेला आहे। हे बघा, पुन्हा एकदा आपण हे फिश 5 ते 7 मिनिटासाठी मीडियम गॅसवरतीच ठेवणार आहोत। टोटल फिश फ्राय व्हायला आपल्याला 12 ते 13 मिनिटं लागतील। मीडियम गॅसवरतीच आहे। आता आपले 5 ते 7 मिनिटं झाली। आता आपण चेक करूया। परत एकदा पलटी करून बघूया। बघू शकतात तुम्ही कलर किती मस्त आला आहे। तुम्हाला हे आपण काढू शकतो पण मी तुम्हाला दाखवते, कलर दाखवण्यासाठी दाखवते। वाव, काय अफलातून कलर आला आहे। बघूनच खावंसं वाटतंय ना। हे जितकं बघून छान वाटतंय तितकं टेस्टही अगदी सुपर असते। हे बघा, बघूनच तुम्हाला समजतंय की वरून किती क्रिस्पी झाले असतील। असे वरून मस्त असे क्रिस्पी आणि आतून खूप सॉफ्ट असतात। टेस्टला तर खूप भारी लागतात। तुम्ही अशा प्रकारे वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असणारे पापलेट नक्की बनवून बघा आणि कसे झालेत हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका। तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज आज काय स्पेशल चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। रेसिपी पाहिल्याबद्दल थँक्यू।